नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपली खाऊ गल्ली या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण करणार आहोत एक फेमस पदार्थाची रेसिपी, स्ट्रीट स्टाईल मोमोज। पण ती रेसिपी चालू करण्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राइब केलं नसेल तर लाल बटनावर प्रेस करा, ज्यामुळे तुम्ही माझ्या पदार्थांचे नवीन नवीन व्हिडिओ सर्वात आधी पाहू शकाल। चला तर मग पदार्थासाठी साहित्य काय पाहिजे ते आपण बघूया। हा 2 वाट्या मैदा आहे, हे 2 वाट्या आपण खिसून घेतलेला कोबी आहे, एक मध्यम आकाराचा कांदा आपण बारीक चिरून घेतलेला आहे, 1 वाटी गाजर आपण खिसून घेतलेला आहे। मसाल्यांमध्ये आपण आलं बारीक खिसून घेतलेलं आहे किसणीने, लसूण आपण बारीक चिरून घेतलेला आहे, ह्या 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, चवीनुसार मीठ आणि ही आहे काळी मिरी पावडर। चला तर मग करूया मोमोज। सगळ्यात आधी आपण मैदा भिजवणार आहोत, त्यासाठी त्यामध्ये आपण चवीनुसार एक पाव चमचा इतकं मी मीठ घालते। मीठ आधी जरा मिक्स करून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी घालून आपण पीठ घट्ट असं भिजवून घ्यायचं। याच 2 कप मी मैदा घेतलेला आहे। घट्ट असं आपण पीठ असं भिजवून घेणार आहोत। चांगलं पीठ आपलं भिजवून झालेलं आहे। 2 वाट्या मैदा घेतलं होतं मी, 1 वाटी पाणी घेतलं होतं, त्यातलं एवढं पाणी शिल्लक आहे। सगळ्यात शेवटी आपण 1 चमचाभर तेल घ्यायचं आणि परत एकदा व्यवस्थित जरा मळून घ्यायचं। तेल लावल्यावर मी चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे। आता हे पीठ आपण कमीत कमी 15 ते 20 मिनिट भिजून देणार आहोत। पीठ आपलं भिजतंय तोपर्यंत आपण स्टफिंग तयार करून घेऊया। हा खिसलेला कोबी आहे, ह्या कोबीमध्ये आता खिसून कमीत कमी 10 मिनिट झालेले आहेत। याच्यातले पाणी आहे ते आपण पाणी असं घट्ट पिळून काढून घ्यायचं सगळं। त्यामुळे आपले मोमोज ओले होणार नाहीत, म्हणून असं पाणी सगळं आपण जेवढं पिळून काढता येईल तेवढं पिळून काढायचं। हे बघा तुम्ही, बरंच पाणी सुटलेलं आहे कोबीला, हे पाणी आपण काढून द्यायचं, सगळं काढून घ्यायचं। याच पद्धतीने आपण गाजरामधनं सुद्धा पाणी काढून घेऊया। हे पिळून घेतलंय मी सगळं, आता चाळणीने निथळून घेतलंय। हे जे पाणी आहे हे पाणी खूप चांगलं आहे, एक तर आपण भाज्यांमध्ये किंवा सूपमध्ये वापरू शकतो किंवा अगदीच नाही तर आपण झाडांना घालू शकतो। चला तर मग पुढे काय करायचं ते बघूया। आता हे कोबी आणि गाजर आपण पाणी काढून घेतलंय सगळं त्यातून। आता हा जो कांदा आपण चिरून घेतलेला आहे तो घालतोय। आता याच्यातच आपण अर्धा चमचा इतकं मीठ घालणार आहे, चवीनुसार आपल्या घालायचं। मी अर्धा चमचा घेतेय। बारीक चिरलेली 2 हिरवी मिरची, बारीक चिरलेला लसूण 1 चमचा आहे, खिसून घेतलेलं आलं आहे हे 1 चमचा। आधी हे सगळं आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया। आपण चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे। मी तिखट थोडं कमीच घातलेलं आहे, आपण आपल्या आवडीनुसार घालायचं कमी जास्त। आमच्यात थोडंसं कमी तिखट लागतं त्यामुळे मी तिखट फार वापरत नाही। आता याच्यात आपण अर्धा चमचा इतकी काळी मिरी पावडर घालतोय, आपल्या आवडीनुसार घालायची, कारण याच्यात तिखट असं मिरची व्यतिरिक्त काहीच नाहीये, एक थोडीशी छान चव येते काळी मिरी पावडरमुळे। आता हे व्यवस्थित चांगलं मिक्स करून घेऊ। हे मी हाताने व्यवस्थित चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे। बरेच लोक हे फ्राय करून घेतात, पण ओरिजिनल मोमोमध्ये कच्चंच वापरलं जातं, त्यामुळे मी काही इथं फ्राय नाही करणार आहे, कच्चंच वापरणार आहे।
आपलं हे सारण आता व्यवस्थित तयार झालेलं आहे. 15-20 मिनिट झालेले आहेत. पीठ आपलं चांगलं भिजलेलं आहे आणि आपलं स्टफिंग सुद्धा तयार आहे. पीठ आपण एकदा परत चांगलं मळून घेऊया. आणि त्याचे आपण असे छोटे छोटे गोळे करूया. या पद्धतीने आपण गोळे करून घेऊया. आता आपण लाटतोय. थोडंसं मैद्यामध्ये घोळवून घ्यायचं पीठ आणि थोडीशी मोठी अशी पुरी लाटून घ्यायची. आवश्यक नाही की गोलच आकार आला पाहिजे. ही लाटून घेतलेली आहे मी. थोडीशी जाडसर अशी ठेवलेली आहे, किंचित जाड. आता आपण याच्यात स्टफिंग तयार केलेलं आहे ते भरतोय. आपल्याला किती भरायचंय आपल्या आवडीनुसार कमी जास्त. सारण भरल्यानंतर आपण याला आकार देतोय. आकार देताना एका बाजूनी अशी एकावर एक अशी घडी करायची आपण. परत या बाजूनी ही याच घडीवर ठेवायची. या पद्धतीने आपण अशी एकावर एक अशी घडी ठेवत जायचं. कदाचित सुरुवातीला हे नाही जमत, पण आपण 4-5 वेळेला प्रयत्न केला की सहज जमतं. या पद्धतीने एकावर एक अशा घड्या ठेवत जायचं. आणि हातावर घेऊन किंचित असं गोल फिरवायचं. या पद्धतीने आपण मोमोज तयार करून घ्यायचे. अजून एक मी करून दाखवते. हे तुम्ही बघू शकता. एकावर एक अशी घडी आपण ठेवतोय. मोमोज खरं खूप वेगवेगळ्या प्रकारे करू शकतो आपण. हा त्यातला एक प्रकार आहे. हे काही मोमोज मी करून घेतलेले आहेत. आता आपण यांना स्टीम करणार आहोत. स्टीम करण्यासाठी मी ही चाळण घेतलेली आहे. ह्या चाळणीला मी तेल लावलेलं आहे. मी इडली पात्र घेतले, त्याच्यात पाणी घेतले. आता ही तेल लावलेली चाळण आपण याच्यावर ठेवतोय. आणि याच्यात हे मोमोज थोड्या थोड्या अंतरावर आपण असे ठेवून द्यायचे. झाकण ठेवायचं. 2 मिनिट गॅस मोठाच ठेवायचा, नंतर बारीक करायचा आणि 10-15 मिनिट चांगले आपण शिजवून घेऊया. 10-15 मिनिट झालेले आहेत. आपण बघूया आता. आपले मोमोज आता चांगले स्टीम झालेले आहेत. गॅस करूया बंद. गरमागरम खायला आपले मोमोज तयार आहेत. झालेले आहेत आपले गरम गरम असे मोमोज. मी जे साहित्य घेतलं होतं त्या साहित्यामध्ये या आकाराचे 20 मोमोज तयार झालेले आहेत. मी थोडे मोठेच मोमोज केलेले आहेत. आपण हे शेजवान चटणी किंवा मेयोनीज बरोबर खाऊ शकतो. खूप छान लागतात. तुम्ही नक्की करून पहा. कसे होत आहेत हे तुम्ही मला तुमच्या कमेंट्सद्वारे अवश्य कळवा. लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, ज्यामुळे माझ्या नवीन पदार्थांचे व्हिडिओ तुम्ही सर्वात आधी पाहू शकाल. भेटूया पुन्हा नवीन पदार्थासह. तोपर्यंत नमस्कार.